नमस्कार, मी तन्वी, तन्वी टेस्टी फूड अँड क्रिएटिव्हिटीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण स्ट्रॉबेरीची बर्फी कशी बनवायची हे पाहणार आहे. इथे मी एक कप मिल्क पावडर घेतलेली आहे आणि एक कप दूध घेतलेलं आहे. हे फुल क्रीम दूध आहे आणि ज्या कपाने मिल्क पावडर घेतलेली आहे त्याच कपाने अर्धा कप स्ट्रॉबेरी क्रश घेतलेला आहे. हा स्ट्रॉबेरी क्रश कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये उपलब्ध होतो. इथे मी एक कप दूध घेतलेलं आहे, फुल क्रीम दूध घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये मी एक कप मिल्क पावडर मिक्स करून घेणार आहे. व्यवस्थित गुठळ्या न होता आपण मिल्क पावडर मिक्स करून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये अर्धा कप स्ट्रॉबेरी क्रश हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गुठळी एक ही राहू द्यायची नाही आहे आपल्याला. आता आपण गॅस ऑन करूयात. एकदम लो फ्लेमवर आपण हे एकसारखं हलवत राहायचं आहे, मिक्स करत राहायचं आहे. एकदम सोपी आणि इझी, दिसायलाही सुंदर अशी ही बर्फी खूप सुंदर बनते. 4 ते 5 मिनिटांनंतर हे बॅटर असं बनतं. आता ह्याच्यामध्ये थोडंसं मी कलर टाकणार आहे. क्रशला इतका कलर नाही आहे म्हणून थोडासा रेड कलर टाकलेला आहे. हा फूड कलर आहे. तर आपण मिक्स करत राहायचं आणि हलवत राहायचं. 7 ते 8 मिनिटांनंतर हे बॅटर आपलं असं होतं. तसं थोडासा असा गोळा बनेपर्यंत आपल्याला हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे. पावडर घेतलेली आहे आणि थोडंसं दूध घेतलेलं आहे. तर या मिल्क पावडरमध्ये मी साखरही घातलेली आहे, तुम्ही घालू शकता आवडीनुसार. आणखीन ह्याच्यामध्ये मी ग्रीन कलर घातलेला आहे आणि दूध घालून हे मी मिक्स करणार आहे. आणि तुम्हाला जर साखर किंवा दूध घालायचं नसेल तर या ठिकाणी तुम्ही कंडेन्स मिल्कचा वापर करू शकता मिल्क पावडरमध्ये. आता हे छान आपण असं हाताने मळून घ्यायचं आहे, तुम्ही पाहू शकता. या टाइप मध्ये सॉफ्ट असा गोळा बनलेला आहे. आता आपलं आता मी ह्या रेड कलरचे छान असे स्ट्रॉबेरी बनवणार आहे. स्ट्रॉबेरीचा आकार द्यायचा आहे आपण या टाइप मध्ये. आता आपण त्याचा वरचा बनवायचा आहे. याच्यासाठी मी एक ग्रीन कलरचा गोळा घेतलेला आहे, छोटीशी गोळी. आणि ती लाटते तुम्ही हाताने जरी झाली तुम्हाला बनवता आली तरी चालू बनवू शकता. आता मी एक नोझल घेऊन ह्याचा असा गोल आकार बनवलेला आहे. आता ह्याला मी छोटे छोटे हे काप बनवणार आहे. आपल्याला स्टार सारखं बनवायचं आहे. स्टारचा आकार आपण द्यायचा ह्याला. या टाईपमध्ये आपल्याला स्ट्रॉबेरीचा वरचा कवर बनलेला आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये टूथपिकसुद्धा लावू शकता. आता आपल्याला डेट बनवायचा आहे स्ट्रॉबेरीचा. टूथपिक लावून हे फिक्स करू शकता तुम्हाला नाही जमलं तर. होऊ शकता या टाईपमध्ये आपली स्ट्रॉबेरी बनलेली आहे. या दिवाळीला नक्की तुम्ही बनवून बघा घरच्या घरी मिठाई अगदी सोप्या पद्धतीने. आणि तुम्हाला ही मिठाई आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. परत आपण भेटू पुढच्या
बर्फी सोबत। थैंक यू।